पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि मग सर्दी खोकला व्हायची शक्यता असते, आणि झालंच किंवा लक्षणं दिसायला लागली तर पटकन इन्स्टंट रिलीफसाठी ना आपण घरच्या घरी ही लेमन कँडी किंवा हनी लेमन जिंजर कँडी कसे बनवायचं ते बघते. फटाफट बनवून तयार होतात, अगदी घरातले हाताखालचे जिन्नस लागतात, आणि सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत की ही कँडी परफेक्ट कशी करायची. नमस्कार, मी मधुरा, मधुरा रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. पावसाळा आहे, पावसाळा झाला की थंडीचे दिवस सुरू होतील, आणि अशा हवामानामध्ये सर्दी खोकला होणं अगदी खूप नॅचरल गोष्ट आहे. सो आपण घशाला हलकासा रिलीफ मिळावा या सगळ्यापासून म्हणून जिंजर आणि लेमन कँडी बनवतो, तेही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने. सो सगळ्यात आधी गॅस सुरू करायचं. पॅनमध्ये 1 कप साखर आणि 1/2 कप पाणी घालायचं. साखर व्यवस्थित विरघळवून घेऊया. सो साखर विरघळतीये तोवर इथे खलबत्त्यामध्ये 1-3 ते 4 लवंगा घ्यायच्या, हलकीशी दालचिनी. पावसाळ्यामुळे हे खडे मसाले ना थोडेसे मऊ पडतात, मॉइश्चर ट्रॅप होतं, तर ते भाजून घेऊ शकता. ते मस्त कुटून याची पूड करून घेऊया. ही पूड आपली बनवून तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकाल, मस्त दिसते, खूप छान स्वाद उतरतो. आता इथे साखरही तुम्ही बघू शकाल छानपैकी विरघळलेली आहे आणि छान उकळी आली आहे या मिश्रणाला. आता आपण ही पूड घालूयात यामध्ये. त्याचबरोबर आल्याची पूड, जिंजर पावडर म्हणतात, ही बाजारामध्ये मिळते. ही नसेल तर सुंठ पूड वापरली तरी चालेल, किंवा मग आलं किसून घातलं, त्याचा रस काढायचा, तो रस तरी घातला तरी चालेल. आणि मध 2 चमचे. सगळे जिन्नस घरामध्ये असतात, अवेलेबल असतात. आणि लिंबाचा रस, लिंबू आणि आल्याचा रस हा पण काढा करून बऱ्याचदा देतात, त्याने पटकन कफ किंवा सर्दीला रिलीफ मिळतो. आता 1/2 लिंबाचा रस यामध्ये घालायचा, त्यातल्या बिया त्यामध्ये नाही गेल्या पाहिजे. आणि आता हे एकत्र मस्त असा दाटसर पाक होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. पाक व्यवस्थित कडकच झाला पाहिजे, गोळीबंद पाक आपल्याला करायचा आहे. पाक जर सैल झाला ना तर काय होतं, एकतर मॉइश्चर आहे, दमट हवामान आहे, पावसाळा आहे, त्यामुळे त्या कँडीजला पाणी सुटायला सुरुवात होते, त्यामुळे कुडकुडीत पाक झाला पाहिजे. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. ऑलमोस्ट 1-10 मिनिटं झालेले आहेत, हा पाक उकळतो आहे, छान असे बबल्स आलेत तुम्ही बघू शकता. आता गॅस मंद आचेवर करून घ्यायचा आणि हे बघा, तुम्हाला सोडून दाखवते, हे जे ड्रॉप्स आहेत ना हे असे थिक ड्रॉप्स पडले पाहिजे. आता यातला पाक आहे, थोडासा आपण एका वाटीत काढून बघूया. 1-2 ते 3 थेंब यातला पाक एका वाटीत घ्यायचा, याची गोळी पडते बघा. हा पाक असा सोडला की तो इकडे तिकडे पसरत नाही आहे, परफेक्ट असा गोळीसारखा पडतो आहे. आता हलकासा थंड करूयात. आता हा पाक अगदी हलकासा थंड झाला की तुम्ही बघू शकाल, यामध्ये फिंगर डिप केलं ना की याला असे तार येते, परफेक्ट हे असं झालं पाहिजे. किंवा गोळीबंद पाक आपण ज्याला म्हणतो ना, याची लगेच अशी गोळी वळायला सुरू होते. सो असा एकदम घट्ट सर आपल्याला पाक हवा आहे. हे थंड झालं की हे कँडीसारखं एकदम क्रिस्पी होतं, कॅरमल ज्याला आपण असं म्हणतो ना ते. बघा तुम्ही कसं झाला आहे पाक, व्यवस्थित असं. सो इतका आपल्याला हा मस्त दाटसर करून घ्यायचा, अजिबात पाक सैल ठेवायचं नाही. याचे थ्रेड्स पण सुटतात, म्हणजे सोनपापडी करायला कसे थ्रेड्स सुटतात आणि मग ते कडक होतात, तसं आपल्याला हा कडक पाक करायचा. हे बघा, परफेक्ट. आणि आता काय करायचं, अगदी 1/2 चमचा हे सिरप घ्यायचं, आणि इथे मी बटर पेपर घेतला आहे, बटर पेपरवर हे छोट्या छोट्या याच्या गोळ्या घालून घे. हे असं मस्त दिसतंय, तुम्ही बघू शकाल, छान पडतात. पाक जर थंड करून नाही घ्यायचं, थंड झालं तर त्याला तार सुटेल आणि मग या गोळ्या पडणार नाही.
त्यामुळे थोडासा पाक गरम गरम असतानाच हे काम करायचं आहे. याचा इवन साचा पण येतो हे बनवायचं, पण साचा सगळ्यांकडेच असेल असं नाही, म्हणून हे असे छोटे छोटे ड्रॉप्स करून घेतो. तुम्ही बघू शकाल थोडं जरी थंड झालं तरी त्याला तार येते. माझ्या मुलांना ह्या गोळ्या खूप आवडतात, मेनली मंथनला. मग मी मंथनसाठी काय करते, त्याला छोट्या छोट्या आवडतात, असे छोटे साबुदाण्याच्या गोळ्या कशा असतात त्या साईजच्या बनवते. मस्त छान असे ट्रान्सपरंट दिसत आहेत, रंगही सुरेखालेला आहे. आणि इथे या हनी लेमन जिंजर कँडीज बनवून तयार आहेत, मस्त दिसतात. एक 5-1 मिनिटात पटकन या ड्राय होतात, तुम्ही बघू शकता पटकन निघत आहेत या. हे आता फक्त काढायचे आहेत आपल्याला. बटर पेपरमुळे ना सोपं पडतं. आता हे हनी लेमन कँडी आहे ना, काढल्या की लगेच पसरट अशा डब्यामध्ये ठेवायच्या, त्याच्याखाली एक पेपर ठेवायचा आणि एकावर एक स्टॅक नाही करायच्या, पसरट ठेवायच्या. किंवा असाच पेपर जरी तुम्ही फोल्ड करून ठेवला तरी चालेल. कारण काय होतं, आता इन जनरल आपण दुकानातून जरी गोळी आणली ती रॅपरमधून काढली आणि या हवेमध्ये त्याला लगेच पाणी सुटतं किंवा चिकट होते, याला पाणी सुटेल. ते टाळण्यासाठी झाले रे झाले हवा बंद डबा घ्यायचा, त्याच्या खाली एक पेपर ठेवायचा आणि या कँडीज पसरवून ठेवायच्या, एकावर एक ठेवायच्या. नाही, पावसाळ्याचा सीझन चालू आहे, थंडी येईल आणि या दिवसांमध्ये ना सर्दी खोकला व्हायची शक्यता असते. शक्यतो सर्दी खोकला होऊ नये म्हणून काळजी घेणं गरजेचं आहे, अवॉइड करणं गरजेचं आहे. पण तरी पण झालंच अशी लक्षणं दिसायला लागली तर मग मी विक्स वेपर वापरणं प्रेफर करते. यामध्ये नॅचरल इन्ग्रेडियंट आहेत, जसं की निलगिरी आहे, पुदिना आहे, कापूर आहे. आणि विक्स वेपोरप सर्दी खोकल्याची जी 6 लक्षणं आहेत त्यापासून रिलीफ देण्यासाठी यूजफुल आहे. सर्दी खोकल्याची लक्षणं दिसायला लागली की तुम्ही हे विक्स वेपोरपचं स्टीम इनहेलेशन पण करून घेऊ शकता. यासाठी काय करायचं, गरम पाणी घ्यायचं, त्यामध्ये एक चमचाभर विक्स वेपोरप घालायचं आणि त्याची वाफ घ्यायची किंवा स्टीम घ्यायची. यामुळे काय होतं, नाक सोंडलेलं असेल, बंद असेल तर ते रिलीज व्हायला मोकळं होतं, कफपासून पटकन इन्स्टंट रिलीफ मिळतं. चला तर मग आपली ही लेमन कँडी बनवून तयार आहे, हनी लेमन कँडी. जसं मी सांगितलं, पटकन हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायची किंवा मग जो बटर पेपर आहे ना त्यामध्येच रॅप करायची आणि ते पेपर किंवा ती रॅप केलेली कँडी तशी ठेवायची, म्हणजे त्याला पाणी सुटत नाही. मेनली ह्युमिडिटी जर तुमच्या इथे खूप असेल तर. आता हे विक्स वेपर ऑप ऑर्डर करण्यासाठी लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जाऊन नक्की चेक करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा. मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.